अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील नवीन वर्सोवा पुलाच्या उद्घाटनाला अवघे 3 ते 4 महिने पूर्ण झालेले असतानाच पुलावर पहिल्याच पावसात खड्डे पडले आहेत. या पुलाचे काम निकृष्ट झाल्याच्या तक्रारी पालघर लोकसभेचे खासदार राजेंद्र गावित यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना केली होती. कामाच्या गुणवत्तेबद्दल जराही तडजोड केली जाणार नाही असे सांगत तत्काळ नितीन गडकरी यांनी संबंधित पुलाचे काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले आहेत. तसेच हायवेवरील इतर समस्यांकडेही मंत्र्यांचे लक्ष खासदार गावित यांच्याकडून वेधण्यात आले. नव्या वर्सोवा पुलावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून जवळपास 68 ठिकाणी पुलावर सळ्या बाहेर आल्या आहेत. परिणामी वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. खड्डे पडल्याने तासन तास वाहतूक कोंडी होत आहे, त्यामुळे पुलाच्या कामाच्या गुणवत्तेवर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. याबाबत नवीन पूल असताना खड्डे कसे पडले असा प्रश्न लोक विचारत आहेत. खासदार राजेंद्र गावित यांनी हायवेवर नव्या पुलावर खड्डे पडल्याचे सांगताच तत्काळ नितीन गडकरी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून जाब विचारला. गडकरी यांनी याबाबत अधिकाऱ्यांकडे नाराजीही व्यक्त केली. या प्रकरणी निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कडक कारवाई करा, त्याला काळ्या यादीत टाका, अशा ठेकेदाराला पुढचे टेंडर देऊ नका असे गडकरी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सांगितले आणि कारवाईचे आदेश दिले.